हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत चहाचा मसाला. त्यासाठी इथे थंडीसाठी बनवते मी हा खास चहाचा मसाला. तर तुम्ही हा मसाला बनवून स्टोर करू शकता. 2 महिने अजिबात ह्याला काहीही होत नाही. त्यामुळे तुम्ही हा आरामशीर वापरू शकता. तर इथे मी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर मी ही पूर्ण मेजरमेंट टेबलस्पून आणि हाफ टेबलस्पून मी केलेली आहे. म्हणजे एक मोठा चमचा आणि एक छोटा, 1 टेबलस्पून हाफ टेबलस्पून. तर आता मी तुम्हाला ह्याच्याने सांगते आणि मी तुम्हाला हे पण दाखवते. जर तुमच्याकडे असे चमचे नसतील तर तुम्ही काय करू शकता. हे पहा, जर तुमच्याकडे असे टेबलस्पून आणि हाफ टेबलस्पून नसेल तर तुम्ही हा मोठा चमचा आणि हा पहा माझ्याकडे छोटा चमचा, हे असे चमचे सुद्धा वापरू शकता. मोठ्या चमच्याने टेबलस्पूनची घ्यायची आहे आणि हाफ टेबलस्पूनची मेजरमेंट छोट्या चमच्याने घ्यायची आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की साहित्य काय काय घेतलेलं आहे. इथे घेतलेलं आहे, जे मी जास्त घेतलेलं आहे तिथपासून सुरुवात करते. 2 टेबलस्पून आपल्याला सुंठ घ्यायची आहे. ही आहे 2 टेबलस्पून. हा 2 टेबलस्पून सुंठ, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 टेबलस्पून वेलची. आता बाकीची जी मेजरमेंट आहे ती हाफ टेबलस्पूनमध्ये आहे. अर्धा छोटा चमचा म्हणजे ही 1 चमचा, अर्धा टेबलस्पून लवंग, अर्धा टेबलस्पून काळी मिरी, अर्धा टेबलस्पून दालचिनीचे तुकडे किंवा पावडर, तुम्हाला पावडर असेल तुमच्याकडे ती वापरली तरी चालेल. 2 काळी वेलची, ही आपण सोलून वापरू शकतो किंवा डायरेक्ट टाकली तरी चालते. अर्ध जायफळ, अर्ध्याला पण थोडंसं हे कमीच आहे. आणि जर तुम्हाला प्रमाण वाढवायचं असेल तर ते हे तुम्ही डबल अमाऊंटमध्ये घेऊ शकता. तर परत एकदा तुम्हाला सांगते, इथे आहे 2 टेबलस्पून भरून सुंठ, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 टेबलस्पून वेलची, हाफ टेबलस्पून लवंग, हाफ टेबलस्पून काळी मिरी, हाफ टेबलस्पून आहे दालचिनी, 2 काळी वेलची आणि अर्ध्याला कमी थोडंसं जायफळ, म्हणजे अर्ध घेतलं तरीही चालेल. आता आपण हे सगळं ड्राय रोस्ट करणार आहे बारीक फ्लेमवरती. आणि मग आपण हे पहा, आता आपण पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. तर आपण सगळ्यात आधी सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत पॅनमध्ये. मी जायफळ थोडंसं कुटून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पावडर आहे थोडीशी मी कुटून घेतल्यामुळे, तर हे आपण लास्टला आपण शेवटी ॲड करायचं आहे. हा जो चहाचा मसाला आहे तुम्हाला एकदम लो फ्लेमवरती भाजावा लागेल, अजिबात हाय फ्लेम करायची नाही आहे. आणि जर तुम्हाला हा भाजायचा नसेल तर हा पूर्ण मसाला तुम्ही उन्हामध्ये वाळवू शकता. 2-3 तास उन्हामध्ये ठेवायचा, कडक उन्हामध्ये, आणि नंतर हा दळून घ्यायचा मिक्सरला. आता आपण हा छान असा सुगंध येईपर्यंत, हलका हलका ह्याचा सुगंध येतो पूर्ण घरामध्ये, तोपर्यंत हा आपण भाजून घ्यायचा आहे. आणि ह्याचा आवाज देखील येतो, ही वेलची वगैरे अशी फुलते छान. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला मसाला छान असा भाजलेला आहे, भाजत आला आहे. तर आपण ह्याच्यामध्ये सुंठ पावडर, जी आपण सुंठ कुटून ठेवली होती ती ॲड करायची आहे. आणि ही देखील आपण छान रोस्ट करून घ्यायची आहे. एकदम फ्लेम लो ठेवा, ज्याच्यामुळे तुमचा जो मसाला आहे चहाचा तो करपणार नाही. हे पहा, आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे, कारण सुंठ पावडर लगेचच करपते. आता आपली मसाला भाजून रेडी आहे. तो आपण थंड करायचा आहे पूर्णपणे. आणि त्यानंतर हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. तर तो आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचा आहे, बारीक पावडर ह्याची. हे पहा व्ह्यूअर्स, आपला मसाला जो आहे तो रेडी आहे. ह्याची जास्त ना बारीक पावडर होत नाही, हा जाडसरच कुटला जातो, कारण सालीसकट आपण वेलची वगैरे टाकतो ना. तर आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपला चहाचा मसाला रेडी आहे. मी तुम्हाला ह्याच्यापासून चहा पण बनवून दाखवते. तुम्ही याला ना अशा चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये स्टोर करू शकता. त्याच्यामुळे ना ह्याची जी फ्रेशनेस आहे ती जास्त वेळ टिकून राहते, हा जास्त वेळ दिवस ताजा राहतो. आणि तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये पण हा स्टोर करू शकता. 2 महिने हा आरामशीर राहतो आणि ह्याच्यापासून तुम्ही चहा बनवू शकता. आता मी तुम्हाला ह्याच्यापासून चहा बनवून दाखवते. सगळ्यात पहिले आपण ह्याला का बरणीमध्ये ट्रान्सफर करूया. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी 1
कप पाणी घेते चहासाठी. तुम्ही जितका चहा बनवणार आहे ना तितकं कप पाणी तुम्ही घेऊ शकता. ते इथे मी ना हे पहा अजून अर्धा कप मी पाणी टाकलेलं आहे. आपण 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. आणि इथे माझ्याकडे आहे चहापत्ती. ही देखील मी 1.5, हा जो माझा चहाचा चमचा आहे तो 1.5 चमचा मी चहापत्ती टाकलेली. जे तुम्ही जे नॉर्मल चहापत्ती वापरता कुठल्याही ब्रँडची ती तुमच्या अंदाजानुसार घ्या. आणि आता आपण हे उकळू द्यायचं आहे. आणि साखर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. माझ्याकडे ही वाटी आहे, हिचं जे मेजरमेंट आहे ती 1.5 टेबलस्पून आहे. तर इथे मी 1.5 टेबलस्पून साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, तर इथं आपल्या चहाला ना छान अशी उकळी आलेली आहे. तर जो तुमच्या घरात छोटा चमचा असेल ना असा चमचा घ्यायचा आहे. आता मी बर्नीमध्ये काढून ठेवलेली आहे आपला चहाचा मसाला. आणि हा जो मसाला आहे हा इतकाच घ्यायचा आहे, अर्धा छोटा चमचा. कारण ह्याच्यात गरम मसाले वगैरे आहेत तर खूप स्ट्रॉंग चहा होतो. त्यामुळे एकदम या चमच्याने फक्त अर्धा चमचा चहाचा मसाला घ्यायचा आहे. आणि आता हा 2 मिनटं फक्त उकळू द्यायचा आहे चहाचा मसाला. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे. हे पहा आता 2 मिनटं झालेली, आपला चहा छान उकळलेला आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 पेला दूध. तुम्ही ज्या कपने दूध मोजाल त्याच कपने पाणी पण मोजून घ्यायचं आहे. इथं मी घेतलं होतं 1.5 कप पाणी, त्यासाठी मी इथे 1 कप दूध टाकलेलं आहे. तुम्ही दूध तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा फक्त दुधाचा चहा तुम्ही पित असाल तर तसं देखील करू शकता. मी असा चहा पिते घरी, त्यामुळे मी तुम्हाला असा बनवून दाखवते. आता आपण छान असा चहा ना उकळून घ्यायचा आहे. उकळी आली की गॅस बारीक करायचा आहे आणि आपण 2 मिनटं हा चहा उकळणार आहे. हे पहा आपला चहा उकळलेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. आणि गॅसची फ्लेम लो करून हा चहा जो आहे छान असा 2 मिनटं उकळून घ्यायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला चहा जो आहे तो एकदम छान उकळलेला आहे. तर आता आपण हा मसालेदार मसाला चहा गाळून घ्यायचा आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण आपला जो चहा आहे गरमागरम तो गाळून घेऊया. हे पहा आपला गरमागरम असा मसालेदार चहा रेडी आहे. हा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले गरमागरम असे कडक मसालेदार वाफळती चहा तयार आहे. बघू शकता. या थंडीच्या सीझनमध्ये हा चहाचा मसाला आणि चहा नक्की एन्जॉय करा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब